एक पेशंट असला तर एकापेक्षा एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणतो, नाही तर गाड्या बंद करते आम्ही, 12 गाड्या ठेवतो. एका पेशंट गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे, कोणाला करणार आहे? अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे? डॉक्टरांनी सांगितलं ना जर डॉक्टर झाला पाहिजे ना, डॉक्टर मराठी पेशंट तुला करणार आहे. तुझं शिक्षण काय? एमबीए झालं मग तू डॉक्टरला बसणार आहे? पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट येईपर्यंत उद्यापासून होता का म्हणा, तुझी 12 गाड्या घेऊन जा, आम्ही 24 गाड्या दुसऱ्या होतो काय. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरने रेफर दिला ना ताबडतोब त्याने 108 दिली पाहिजे थांबव याला, असं परत असतं का माहिती? त्याशी पण नागेश्वर समोर गेलो आम्ही, पण एकदा फोन केलेला तो पेशंट येईपर्यंत थांबला, असा काय नियम आहे? असा काय नियम आहे? स्वतः नियम ठरवतोस काय? विनायक पटेल स्वतः नियम ठरवतोस. मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून? फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? सूचना नाही म्हणून सांगितलं. सूचना कोणाची पाहिजे? आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही इतके झोपलेले घ्या. हो सांगा कसं आहे, परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होतो की नाही सांग तुम्ही जरा. मग अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू 108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे? 108 ना केली पाहिजे, केली पाहिजे, अवेलेबल नसली केली पाहिजे. मग कुटुंबात कशाला गेली? 108 डायल कशाला केलं? आजपासून आपण डॉक्टरांनी एकही तक्रार येत कंपनी सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं. एक तक्रार येत कंपनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून सोमवारी डेप्युटी डायरेक्टर ओके हे पाहिजे लावा कलेक्टर. मग काय ते सगळं समोर समजून येतो किती दोनचे काय काय रखडले ते. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे सर्वसामान्य हे मेडिकल कॉलेज चालू आहे. प्राध्यापक किती लागतात? 105 तरी किती आहेत आता इथे? 17 28 मला सांगा काय एवढे डॉक्टर होणार लोक मला सांगा काय करतायत सरकार म्हणून लोक. हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री मला काय म्हणायचं आढावा घेतला पाहिजे ना. 5 प्राध्यापक लागले सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर